नमस्कार, मी कुमारी दिव्या हेमंत केळकर, दापोली अर्बन बँक सिनियर सायन्स कॉलेज दापोलीची FYBSCची मी विद्यार्थिनी. मी आज महाकवी सावरकर या विषयावर बोलणार आहे. जयोस्तुते श्री महन मंगले शिवास्पदे शुभदे स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुतां वंदे यशोयुतां वंदे. यावेळी ऐकल्यावर आपल्या डोळ्यासमोर अर्थातच एकाच उत्तुंग व्यक्तिमत्वाची मूर्ती उभी राहते. ते म्हणजे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. सावरकर म्हणजे स्वातंत्र्याच्या इतिहासातले ओजस्वी पर्वत. त्यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या सर्वस्वाचा होम केला. मुलाचे पाय पाण्यात दिसतात या म्हणीप्रमाणे सावरकरांचे कवित्व, लेखन आणि कर्तृत्व हे गुण त्यांच्या लहानपणापासूनच दिसत होते. लहानग्या विनायकाला जे शिकवले जाईल ते तो मुखोद्गत करून टाके. श्रोते हो, वाचनाचे विलक्षण वेळ त्यांना वडिलांमुळे लागले आणि त्याला चिंतनाची जोड मिळाली. लहानपणापासूनच समजायला कठीण अशा जुन्या काळातील वाङ्मयावर देखील विनायकरावांनी प्रभुत्व मिळवले होते. जणू काही सावरकरांच्या जिभेवर लहानपणापासूनच सरस्वती नाचत होती. सावरकरांना आपण मराठीत एक महाकाव्य लिहावे असे मराठीतून वाचे. कोणते, केव्हा, कधी, कसे एवढेच नव्हे तर महाकाव्य म्हणजे नक्की काय हे ज्यावेळात त्यांना कळत नव्हते तेव्हापासून ही इच्छा मनातल्या मनात डाचत होती. पण कर्मक्षेत्राच्या रणधुमाळीत ती जवळजवळ दिसेनाशी झाली होती. पण जेव्हा त्यांना काळ्या पाण्याची शिक्षा झाली तेव्हा त्या एकांत कोठडीत ती इच्छा पुन्हा उफाळून आली. तेव्हा लिहिण्यासाठी साधन नव्हते. तेव्हा सावरकर कुठेतरी सापडलेला काचेचा तुकडा, दगड, खिळा यांना भिंतीवर भिंत भरली की त्या ओळी मुखोद्गत करत आणि पुन्हा त्या ती भिंत पुसून पुन्हा त्या ओळी लिहित असत. असे कागदाविना, शाईविना सावरकरांनी अनेक काव्य लिहिली. त्यातीलच एक कमला. कमळ जसे चिखलात जन्मूनही त्याच्यापासून अलिप्त असते तसेच कारागृहात जन्मलेले कमला महाकाव्य तेथील भयान भीषण वातावरणापासून अतिशय अलिप्त आहे. कमलाचा रसास्वाद घेतलेले मोठमोठे रसिक सांगतात कमलाला तोडच नाही. वीरपुरुषाचा टिपला न गेलेला कप्पा आहे. तरल कोमल प्रतिभेचा उत्तुंग पल्ला व अद्भुत दीप्ती आहे. कमलात नाट्य आहे, शृंगारादी रसाचा परिपोष आहे. नाट्यकल्पनांची चमत्कृती तर पदोपदीच आहे. पानिपतच्या हिंदू विजयावर महाकाव्य लिहिण्याचा संकल्प केल्यावर कमला साकारते. याच्या प्रारंभीस तिच्या भावपुष्पाचे व फुलबागेचे वर्णन आहे. त्यानंतर फुले कशी जन्मतात हे सांगताना सावरकर म्हणतात, फुले आहा फुले नाती उद्यानी विहरावया रात्रीत चोरुनी येता अप्सरा धरिले जया. नोंद त्या दिव्य पाप्यांची ठेऊ जाई वरी असे चुंबनांचे चितांचा घे देवी द्वार पहेट असे. थोडक्यात काय तर कमलाच्या या कथानकांकडे पाहिले तर कल्पनेच्या गगनचुंबी भराऱ्या घेत असतानाही कर्तव्याभिमुख असणारी सावरकरीय वृत्ती दिसून येते आणि त्यामुळेच ते विस्मयचकित करते. कमलासारखेच गोमंतक, महासागर आदी दीर्घ खंडकाव्यांची रचना सावरकरांनी कारागृहात असतानाच केली. श्रोते हो, एकदा लंडनमध्ये सावरकरांना अटक झाली. भारतात रवानगी करण्यासाठी मारिया बोटीमध्ये चढवण्यात आलं. मार्सेलिसच्या बंदरावर बोट उभी करताना सावरकरांनी बोटीमधून अथांग सागरात जी चित्त थरारक उडी मारली ती पुढे जगभर गाजली. अज्ञात जागी झोकून देणं हे साहसच होतं. तिथे प्रवाळ असते तर कापण्याची भीती, खडक असते तर कपाळमोक्ष नक्की, वाळू असती तर रुतणं आणि निनोचा गरम प्रवाह असता तर भाजणं नशिबी आलं असतं. म्हणूनच या उडीबद्दल राजकवी मनमोहन नातू म्हणतात, दुनियेमध्ये फक्त आहेत विख्यात बहाद्दर दोन जे गेले आई करता सागरा सोलांडून हनुमंतानंतर आहे विनायकाचा मान बंदरावरती सावरकर पकडले गेले. हाती बेड्या, तोंडावर प्रखर प्रकाश, रक्ताल्या अंगानं त्यांना जखडून टाकण्यात आलं. त्यावेळी त्यांना भगवद्गीतेमधल्या नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावकम हा श्लोक आठवला असणारच आणि त्यातूनच निर्माण झालेलं हे काव्य. अनाधिमी अनंतमी अवध्यमी भला मारिल रिपू जगती असा कवण जन्मला. असेच एकदा साधारण साल 1909 निरंजन पॉल समवेत ब्रायटनच्या समुद्र किनाऱ्यावर सावरकर एकटक समुद्राकडे पाहत बसले होते. समुद्र खवळलेला होता. या खवळलेल्या समुद्राला पाहून सावरकरांना आपल्या मातृभूमीची तीव्रतेने आठवण झाली. मन उचंबळून आलं, डोळ्यातून अश्रुधारा वाहायला लागल्या आणि याच भावावस्थेत मातृभूमीच्या प्रेमाने भरलेल्या आणि भारलेल्या ओळींच्या ओळी बाहेर पडू लागल्या. एक अजरामर काव्य प्रस्फुरित झालं. ते म्हणजे ने मजसी ने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला.
श्रोते हो, जाई जुईच्या गंधाने दरवळणारी काव्ये अनेकांनी लिहिली आहेत, पण कारागृहाच्या थंड स्पर्शात दगडी भिंतांवर फुललेली काव्य काही वेगळीच म्हणावी लागतील, अपूर्वच समजावी लागतील. सावरकरांबद्दल अगदी साध्या भाषेतच सांगायचं झालं ना, तर अतुलनीय प्रतिभाशक्ती आणि ज्वलंत राष्ट्रप्रेम यांचा अद्वितीय संगम. भारताचे स्वातंत्र्य हे जीवनाचे अंतिम उद्दिष्ट मानून सशस्त्र क्रांतीचा मार्ग अवलंबणाऱ्या बॅरिस्टर सावरकरांनी काळ्या पाण्याची शिक्षा भोगूनही नाट्य, कविता, लेख, कादंबऱ्या, प्रेमगीते, पोवाडे एवढेच नव्हे तर संस्कृत, वृत्ते, आर्या अशा साहित्याच्या सगळ्या प्रांतात भरारी मारली आहे. जगन्नाथाचा रथोत्सव हे तीनच कडव्यांचं काव्य त्यांना कवी म्हणून अमर करते, तर सप्तर्षिक सारख्या काव्यातून त्यांचा वैज्ञानिक दृष्टिकोन स्पष्ट होतो. स्वतंत्रतेचे स्तोत्र गाणारे ते पहिले मराठी कवी. काव्यातून क्रांती आणि क्रांतीमधून काव्य हे त्यांच्या जीवनाचे रहस्य होते. सावरकरांच्या लेखनाने सर्व क्रांतिकारकांना क्रांतीचा गुरुमंत्र दिला. सावरकरांनी देशाला ज्वलंत राष्ट्रभक्ती आणि त्याग शिकवला. सावरकरांनी आपल्या प्रतिभेने अमर साहित्य निर्माण केले. अशा या महान स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या व्यक्तिमत्वाचे पैलू तरी किती सांगावेत. भारतीय स्वातंत्र्य युद्धातील एक पंचाक्षरी मंत्र म्हणजे सावरकर. संवेदनशील कवी सावरकर. धाडसाचे मूर्त स्वरूप कायदे पंडित बॅरिस्टर सावरकर. तर हिंदू धर्माचा अर्थ समजावून सांगणारे हिंदू हृदय सावरकर. तर विज्ञानाची कास धरून चालणारे समाज सुधारक सावरकर. आणि हो, महत्वाचं म्हणजे ज्याचा कर पडत्या राष्ट्राला सावरतो तोच खरा सावरकर. आणि ही त्यांच्या नावाची यथार्थता त्यांनी आपल्या कर्तृत्वाने सिद्ध केली. अशा या महान कर्मयोगी अलौकिक प्रतिभेच्या महाकवींच्या भाषणाची सांगता मी त्यांच्याच एका कवितेने करते. हे मातृभूमी तुझला मनवाहिले, हे मातृभूमी तुझला मनवाहिले, वक्तृत्व वाक विभव ही तुझ अर्पियेले, वक्तृत्व वाक विभव ही तुझ अर्पियेले. धन्यवाद.